So let's discuss about forced oscillations in this lecture. So next part, note down forced oscillations. Next part is forced oscillations. फोर्स्ड ऑसिलेशन्स म्हणजे काय बघा. आता स्प्रिंग मास सिस्टीम तर आहेच. नाव वी हॅव ऍडेड ऑल्सो डॅम्पर टू दिस सिस्टीम. म्हणजे त्याच्यामध्ये काय होणार आहे, डॅम्पर ऍड केल्यामुळे काय होतं, डॅम्प्ड ऑसिलेशन्स. आणि डॅम्प्ड ऑसिलेशन्स असतील तर आवर अँप्लिट्यूड इज नाव डिक्रीजिंग विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे आता आपलं अँप्लिट्यूड काय होतंय, डिक्रीज होतंय. पण आपल्याला समजा डिक्रीज करायचं नाही आहे. आता याचं बेस्ट एक्झाम्पल काय बघा. समजा तुम्ही आता झोका खेळला असाल, बरोबर, झोपाळा. तर झोपाळ्यामध्ये काय होतं की तुम्ही समजा सुरुवातीला व्हर्टिकल पोझिशन इज युअर मेन पोझिशन. तुम्ही काय थोडंसं मागे जाता आणि मागे देन यू रिलीज. मग त्याच्यानंतर काय होतं, झोपाळा इज लाईक क्वाईट सिमिलर टू सिम्पल पेंडुलम. इट कीप्स परफॉर्मिंग एसएचएम, अँग्युलर एसएचएम. आणि थोड्या वेळानंतर बघा, जर तुम्ही समजा कुठलंही पुश त्याच्यानंतर केला नाही, म्हणजे सुरुवातीला जी तुम्ही डिस्प्लेस डिस्प्लेस केलं होतं त्याच्यानंतर समजा तुम्ही कुठलंच त्याला पुश वगैरे काही केलं नाही, तर काय होतं की थोड्या वेळानंतर अँप्लिट्यूड काय व्हायला सुरुवात होते, डिक्रीज व्हायला सुरुवात होते. आणि मग अँप्लिट्यूड डिक्रीज करत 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 थोड्या वेळानंतर तुम्ही काय होता, मीन पोझिशनला रेस्टला येता. सो हे जे एक्झाम्पल आहे दिस इज एसएचएम. पण कसले ऑसिलेशन्स आहेत हे, याच्यामध्ये अँप्लिट्यूड जे आहे ते विथ रिस्पेक्ट टू टाइम डिक्रीज होत गेलेलं आहे. आणि जर अँप्लिट्यूड विथ रिस्पेक्ट टू टाइम डिक्रीज होत गेलेला असेल तर दॅट इज कॉल्ड डॅम्प्ड ऑसिलेशन्स. म्हणजे हे जे झोपाळ्याचे एक्झाम्पल आहे ते कशाचे एक्झाम्पल आहे, डॅम्प्ड ऑसिलेशन्स, बरोबर. पण समजा मला झोपाळा खेळायचा आहे, पण समजा जेवढं तुम्ही इनिशियली डिस्प्लेस केलेलं आहे तेवढंच जर मला कायमस्वरूपी डिस्प्लेसमेंट ठेवायची असेल तर तुम्हाला रेग्युलर इंटरव्हल नंतर काय करावं लागतं, पुश करावं लागतं झोपाळ्याला. तरच तुम्ही ती अँप्लिट्यूड मेंटेन करू शकता. कारण जर तुम्ही कुठला एक्सटर्नल फोर्स लावला नाही तर अँप्लिट्यूड काय होत जाणार आहे, फ्रिक्शन किंवा ड्रॅग फोर्समुळे डिक्रीज होत जाणार आहे. पण जर समजा तुम्हाला तेवढंच अँप्लिट्यूड जर मेंटेन करायचं असेल, तेवढाच जर झोपाळ्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रीम पोझिशन्सला जायचं असेल तर तुम्हाला एक्सटर्नल बाहेरून कुठला तरी तुम्हाला फोर्स लावावा लागतो, बरोबर. मग आता समजा तुम्हाला अँप्लिट्यूड मेंटेन करायचं आहे आणि ते मेंटेन करण्यासाठी मी एक्सटर्नल फोर्स लावला. म्हणजे आता तुमच्या ऑसिलेशन्स मध्ये देर इज सम ऍडिशनल फोर्स, एक्सटर्नल फोर्स, अँड दिस ऑसिलेशन्स आर कॉल्ड फोर्स्ड ऑसिलेशन्स. की ज्याच्यामध्ये आपण एसएचएम जो काही पार्टिकल परफॉर्म करतोय त्याच्यावर आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय केलेला आहे. आणि हा फोर्स कसा असणार आहे बघा, तुम्ही कंटिन्युअसली अप्लाय नाही करत. तुम्ही प्रॅक्टिकली पण हे एक्झाम्पल इमॅजिन करू शकता किंवा तुम्ही एक्सपिरियन्स पण केला असाल. तर आपण काय करतो, ज्यावेळेस एक्स्ट्रीम पोझिशनला येतो त्यावेळेस पुन्हा एकदा आपण पुश करतो. म्हणजे असं समजा की एखादा लहान मुलगा झोपाळा खेळतोय आणि तुम्ही मागून पुश करताय त्याला. म्हणजे तुम्ही कधी पुश करता, एक्स्ट्रीम पोझिशनला आल्यानंतर पुश करता का थ्रू आउट द मोशन तुम्ही कंटिन्युअसली पुश करत राहता, नाही. तर तुमचं पुशिंग जे आहे, म्हणजे जो काय फोर्स आहे दॅट इज डिस्क्रीट. म्हणजे तुम्ही जो फोर्स अप्लाय करताय एका ठराविक विशिष्ट वेळेनंतर करताय, तो तुम्ही कंटिन्युअसली अप्लाय करत नाही, बरोबर. म्हणजेच याचा अर्थ काय झाला, तुमचा फोर्स जो आहे तो तुम्ही ठराविक इंटरव्हल ऑफ टाइम नंतर रिपीट करताय. म्हणजे तुम्ही अप्लाय केलेल्या फोर्सचं नेचर सुद्धा कसं आहे, पिरियॉडिक आहे. पिरियॉडिक म्हणजेच काय, इट इज गेटिंग रिपीटेड आफ्टर सर्टन इंटरव्हल ऑफ टाइम. तुम्ही ठराविक वेळेनंतरच तो अप्लाय करताय, ठराविक वेळेनंतरच तो रिपीट करताय. म्हणजे हे कशा प्रकारचे ऑसिलेशन झाले बघा, मी डेफिनेशन लिहितो. इफ बघा, फोर्स ऑसिलेशन म्हणजेच काय, इफ देर इज एक्सटर्नल मीन, इफ देर इज an external, if there is an external mean that maintains the oscillations. जे ऑसिलेशन्स डाय आउट होत नाही ते मेंटेन केले जातात. ऑसिलेशन्स मेंटेन करण्याचे म्हणजेच काय, अदरवाईज डॅम्पिंग असल्यामुळे, फ्रिक्शन असल्यामुळे काय होणार आहे, ऑसिलेशन्स डाय आउट होणार आहेत, त्यांचा अँप्लिट्यूड डिक्रीज होत जाणार आहे. ऑसिलेशन्स then it is called forced, or याला काही वेळेस ड्रिवन ऑसिलेशन्स म्हणतात. याला काही वेळेस काय म्हणायचं, ड्रिवन ऑसिलेशन्स. forced or driven oscillations, these are referred as forced or driven oscillations. म्हणजेच काय, इथं एक्सटर्नल फोर्स लावावा लागणार आहे. म्हणजेच हिअर
we have an external force, being applied, external force being applied, बरोबर. आणि आता दिस फोर्स, हा जो फोर्स आहे, दिस फोर्स जो आहे, it will have a periodic nature. This force is periodic in nature. This force is periodic in nature. कारण आपण हा कंटिन्युअस फोर्स अप्लाय करत नाही, एका ठराविक वेळेनंतर काय करतो, रिपीट करतो. इट इज पिरियडिक इन नेचर. मग समजा पिरियडिक आहे म्हटल्यानंतर काय, ठराविक वेळेनंतर रिपीट होणार आहे म्हटल्यानंतर त्याला काय असणार आहे, फ्रिक्वेन्सी असणार आहे, बरोबर. फ्रिक्वेन्सी असणार आहे म्हणजेच काय असणार आहे सांगा. हा जो फोर्स आहे, हा फोर्स मी कसा डिफाइन करू शकतो, दिस फोर्स डिपेंड्स ऑन टाइम टी. इट विल हॅव सर्टन मॅग्निट्यूड एफ नॉट, लेट्स से एफ नॉट काय त्या फोर्सचं मॅग्निट्यूड आहे, आणि इट इज पिरियडिक इन नेचर म्हणजेच काय, कॉस किंवा साइन लिहू शकतो. समजा मी कॉस लिहिला, त्याची काहीतरी फ्रिक्वेन्सी असणार आहे की ज्याच्यानुसार तो रिपीट होणार आहे. लेट्स कॉल दिस फ्रिक्वेन्सी एज ओमेगा डी टाइम्स टी. हा फोर्स जो आहे, सो दिस इज पिरियडिक फोर्स, पिरियडिक एक्सटर्नल फोर्स, पिरियडिक एक्सटर्नल फोर्स. याच्यामध्ये ओमेगा डी जी आहे दॅट इज कॉल्ड ड्रिवन फ्रिक्वेन्सी. म्हणजे ड्रिवन फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, ज्या फ्रिक्वेन्सीने आपण फोर्स एक्झर्ट करतो एक्सटर्नल, दॅट फ्रिक्वेन्सी इज कॉल्ड ड्रिवन फ्रिक्वेन्सी. आणि या एफ ऑफ टी ॲज इट इज पिरियडिक इन नेचर, इट विल हॅव सर्टन अँप्लिट्यूड म्हणजे व्हॅल्यू असणार आहे, आणि तो फोर्स काय होत राहणार आहे, कंटिन्युअसली आपण विथ रिस्पेक्ट टू टाइम काय होत राहणार आहे, पिरियडिक आहे, त्यामुळे कॉस किंवा ॲज अ फंक्शन ऑफ आपण साइन रिप्रेझेंट करू शकतो. म्हणजे आता बघा, आपली सुरुवातीला स्प्रिंग मास सिस्टीम होती. स्प्रिंग मास सिस्टीम मध्ये देर वॉज ओनली रिस्टोरिंग फोर्स मायनस के एक्स. त्याच्यामध्ये डॅम्पर ऍड केला, देर इज अ ड्रॅग फोर्स, डॅम्पिंग फोर्स विच इज अपोजिंग द मोशन मायनस बी टाइम्स वेलॉसिटी. आणि आता परत डॅम्पिंग मध्ये ऑसिलेशन्स कमी होतात, मग ते मेंटेन करायचे असतील तर आपण एक्सटर्नल फोर्स अप्लाय केलेला आहे, दॅट इज इक्वल टू नाव एफ ऑफ टी. आता जर आपण पूर्ण फोर्स्ड ऑसिलेशन साठी जर आपण एक फोर्स बॅलन्स लिहिला तर बघा काय असणार आहे, टोटल फोर्स. नाव लेट्स फॉरगेट अबाउट दिस फोर्स. सो टोटल फोर्स काय असणार आहे, मास इंटू ऍक्सेलरेशन ऍज अ फंक्शन ऑफ टी इक्वल्स टू minus kx restoring force minus b times velocity restoring force plus there is external force being continuously applied f naught cos omega d times t. आता एक्सप्रेशन फोर्स बॅलन्स काय झाला बघा, मास इंटू ऍक्सेलरेशन इक्वल टू दिस मच. परत मग अशासारखं आपण हे इकडे नेलं तर काय होणार आहे बघा, देअर फोर यम ऍक्सेलरेशन इज व्हॉट, d2x अपॉन dt स्क्वेअर plus b times v. b times v is velocity is what, dx by dt plus kx equals to other force असणार आहे तो f not cos of omega d times t. So this is differential equation for forced oscillation. This is differential equation for forced oscillation. म्हणजे डॅम्पिंग, स्प्रिंग मास डॅम्पर सिस्टीम आणि फोर्स्ड ऑसिलेशन मध्ये फक्त फरक काय, देयर इज अन ऍडिशनल एक्सटर्नल फोर्स विच इज पिरियडिक इन नेचर. मग याच्यामध्ये काय होतं बघा, ज्यावेळेस एखादं ऑसिलेशन फोर्स्ड ऑसिलेशन असतं, म्हणजे ज्यावेळेस एक्सटर्नल फोर्स पण तुम्ही ऍक्ट करत असता, सो याच्यामध्ये काय होतं, इनिशियली पार्टिकल विल परफॉर्म SHM with natural frequency ओमेगा. नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय, ऍज इफ की तिथं कुठलं डॅम्पर पण नाहीये आणि कुठला फोर्स पण नाहीये एक्सटर्नल. नॅचरल फ्रिक्वेन्सी आपल्याला माहित आहे, ओमेगा आपण कशी काढतो, नॅचरल फ्रिक्वेन्सी स्क्वेअर रूट ऑफ के डिवायडेड बाय एम, म्हणजे स्प्रिंग मास सिस्टीम. नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हणजे फक्त मास आहे, स्प्रिंग आहे, दॅट्स इट. त्याच्यापेक्षा एक्सटर्नल काहीच नाही आहे, दॅट इज कॉल्ड नॅचरल फ्रिक्वेन्सी. मग याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही फोर्स्ड ऑसिलेशन कन्सिडर करता, त्यावेळेस जो म्हणजे तुम्ही पार्टिकल जो परफॉर्म करतोय SHM, तो फोर्स्ड ऑसिलेशन मध्ये तुम्ही कंटिन्युअसली त्याच्यावर फोर्स एक्झर्ट करताय, पण त्याची जर मोशन ऑब्झर्व केली तर त्या मोशन मध्ये पार्टिकल जो आहे तो सुरुवातीला त्याच्या नॅचरल फ्रिक्वेन्सीने काय करतो, मूव्ह करतो. इट विल परफॉर्म SHM विथ नॅचरल फ्रिक्वेन्सी ओमेगा. आणि ही जी नॅचरल फ्रिक्वेन्सीची मोशन आहे, दिस विच डाईज आउट. ही डाईज आउट म्हणजेच काय, डाईज आउट म्हणजे हे जे ऑसिलेशन्स आहेत जे नॅचरल फ्रिक्वेन्सीने ऑसिलेट होत आहेत ते
हळूहळू टाइम नंतर काय होतात, डाय आउट होतात, म्हणजे ते निघून जातात. आणि नाव नाव दिस particle now particle performs SHM with frequency of driving force. This is important. फ्रिक्वेन्सी ऑफ ड्रायव्हिंग फोर्स किती आहे, ओमेगा टी आहे, ड्रिव्हन फ्रिक्वेन्सी. म्हणजेच काय होतं की सुरुवातीला, कारण याच्यामध्ये स्प्रिंग आहे, मास आहे, डॅम्पर आहे, एक्सटर्नल फोर्स पण आहे. मग ज्यावेळेस हे सगळं होत असताना फोर्स ऑसिलेशन्स परफॉर्म होतात, त्यावेळेस सुरुवातीला जी SHM आहे त्याची फ्रिक्वेन्सी नॅचरल फ्रिक्वेन्सी इतकी असते. सो इट विल स्टार्ट विथ SHM विथ नॅचरल फ्रिक्वेन्सी ओमेगा. हळूहळू टाइम प्रोसीड केल्यानंतर ती जी नॅचरल फ्रिक्वेन्सीचे ऑसिलेशन्स आहेत ते डाय आउट होतील, आणि थोड्या वेळानंतर नाव टोटली SHM ऑफ दॅट पार्टिकल विल बी कंट्रोल्ड बाय ड्रायव्हिंग फोर्स. त्यामुळं जो काही पार्टिकल आहे एक ठराविक वेळेनंतर इट विल ओनली परफॉर्म SHM विथ फ्रिक्वेन्सी ऑफ ड्रायव्हिंग फोर्स. थोड्या वेळानंतर त्या SHM ची फ्रिक्वेन्सी ही टोटली काय असणार आहे, तर ड्रायव्हिंग फोर्सची फ्रिक्वेन्सी असणार आहे, विच इज ओमेगा टी. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो हे नोट डाऊन करा. आता हे जे डिफरन्शियल इक्वेशन मिळालेलं आहे आपल्याला फॉर फोर्स्ड ऑसिलेशन, याचं सुद्धा आपल्याला सोल्युशन फाइंड आउट करता येतं, पण वी आर नॉट गोइंग टू बॉदर अबाउट दॅट. आपल्याला सोल्युशन फाइंड आउट करायचं नाही आहे. याचं सोल्युशन समजा मी लिहिलं एक्स ऑफ टी इक्वल्स टू, याचं सोल्युशन कसं लिहू शकतो बघा मी, सम एम्प्लिट्यूड ए टाइम्स कॉस ऑफ ओमेगा डी टाइम्स टी प्लस फेज कॉन्स्टंट फाय. पण हे सोल्युशन जरी तुम्हाला सिंपल दिसत असलं, तुम्ही म्हणाल एवढं कॉम्प्लिकेटेड इक्वेशन होतं आधीपेक्षा, तरी पण एवढं सोल्युशन कसं काय सिंपल आहे. दिस इज नॉट सिंपल. याच्यामध्ये हे जे एम्प्लिट्यूड आहे, या एम्प्लिट्यूडचा पण फॉर्म्युला असतो, अँड दिस एम्प्लिट्यूड डिपेंड्स ऑन फोर्स, एक्सटर्नल फोर्स. याचा फॉर्म्युला काय असतो बघा, या फोर्सचं मॅग्निट्यूड एम्प्लिट्यूड एफ नॉट डिवायडेड बाय, फॉर्म्युला बघा तर किती कॉम्प्लिकेटेड आहे हा, ब्रॅकेटमध्ये एम स्क्वेअर इंटू ब्रॅकेट ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी स्क्वेअर ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस ओमेगा डी स्क्वेअर बी स्क्वेअर ब्रॅकेट कम्प्लीट रेस टू हाफ. जे इथं एम्प्लिट्यूडचा पण फॉर्म्युला आहे, आणि हा जो फेज अँगल आहे, दिस tan ऑफ दिस इनिशियल फेज अँगल इज गिवन बाय मायनस इनिशियल वेलोसिटी v नॉट डिवायडेड बाय ओमेगा डी टाइम्स इनिशियल डिस्प्लेसमेंट x नॉट. म्हणजे बघा कॉम्प्लिकेशन्स आलेच. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, हे आपल्याला इम्पॉर्टंट नाही आहे, याचा फक्त फॉर्म्युला तुम्ही, म्हणजे हा फॉर्म्युला फक्त तुमच्याकडे नोट डाऊन असू द्या. याच्यावरून आपण काही स्पेशल केसेस बघणार आहे, त्या केसेस आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहेत लक्षात. त्यामुळे त्या केसेस या फॉर्म्युला शिवाय आपल्याला समजणार नाहीत. आणि हा फॉर्म्युला ऍक्च्युली डिफरन्शियल इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर मिळतो, पण आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन आपल्याला टेक्स्टबुक मध्ये किंवा आपल्या स्कोपमध्ये नाही आहे. त्यामुळे आता आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन सॉल्व्ह करण्याची गरज नाही. सो लेट्स डायरेक्टली नोट डाऊन. आता महत्वाचं काय तर इथल्या पुढच्या केसेस. लेट्स कन्सिडर केस 1. केस 1 काय बघा, केस 1 काय, लेट्स कन्सिडर स्मॉल डॅम्पिंग. केस 1 काय, स्मॉल डॅम्पिंग. त्याच्यानंतर ड्रायव्हिंग फ्रिक्वेन्सी जी आहे, ड्रायव्हिंग फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, ओमेगा डी. ड्रायव्हिंग फ्रिक्वेन्सी इज फार फ्रॉम natural frequency, is far from natural frequency. नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हणजे ओमेगा, आणि ड्रायव्हिंग फ्रिक्वेन्सी म्हणजे फोर्सची फ्रिक्वेन्सी ओमेगा डी. आणि स्मॉल डॅम्पिंग म्हणजेच काय, स्मॉल डॅम्पिंग म्हणजेच काय, बी जे आहे ते अप्रॉक्सिमेटली 0, म्हणजे खूप लेस आहे. याचं मिनिंग ऍक्च्युली काय असते बघा, ही जी पुढची टर्म आहे याचं मिनिंग काय, ओमेगा डी टाइम्स बी इज व्हेरी व्हेरी स्मॉल दॅन एम इंटू ब्रॅकेट ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी चा स्क्वेअर. एम इंटू ब्रॅकेट ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी चा स्क्वेअर. मग जर असं असेल बघा, स्मॉल डॅम्पिंग इज एंटायरली डिटरमाइंड बाय कॉन्स्टंट बी. म्हणजे स्मॉल जर डॅम्पिंग असेल तर दिस टर्म इज नॉट डॉमिनंट, दिस कॅन बी निग्लेक्टेड. डॉमिनंट टर्म कुठली आहे, ही एम स्क्वेअर, ही पुढची टर्म, बरोबर, कारण स्मॉल आहे डॅम्प. मग ही जर टर्म डॉमिनंट असेल तर एम्प्लिट्यूड काय लिहू शकतो बघा आपण, एफ नॉट डिवायडेड बाय. आता ही पुढची टर्म जी आहे स्मॉल डॅम्पिंग आहे, त्यामुळे ही काय खूप नेग्लिजिबल आहे.
मग जर समजा याला मी निग्लेक्टच केलं तर काय राहणार, एम स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी स्क्वेअर ब्रॅकेटचं स्क्वेअर रेस टू हाफ. सिम्प्लिफाय करा, काय लिहू शकतो मी, एम इंटू ब्रॅकेट ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी स्क्वेअर, ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी स्क्वेअर. म्हणजेच काय म्हणू शकतो आता आपण याच्यामध्ये जर स्मॉल डॅम्पिंग असेल किंवा समजा असं कन्सिडर केलं की डॅम्पिंगच नाहीये, देन बी विल बी झिरो. आणि या केसमध्ये ॲम्प्लिट्यूड, आता हे जर फॉर्म्युला ऑब्झर्व केला तर ॲम्प्लिट्यूड ए विल बी मॅक्सिमम when A will be maximum when omega is approximately equals to omega d. आता आपण इथं तर कन्सिडर केलेलं आहे ड्रायव्हिंग फ्रिक्वेन्सी इज फार फ्रॉम नॅचरल फ्रिक्वेन्सी. फार फ्रॉम नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हणजेच काय, ओमेगा आणि ओमेगा डी आर नॉट क्लोजर टू इच अदर, पण इथं तरी पण आपण म्हणतोय की अप्रॉक्सिमेटली इक्वल टू. सो दिस इज सम हाऊ कॉन्ट्राडिक्टरी. पण असं नाही आहे याच्यामध्ये, या ऍक्च्युली दोन डिफरंट केसेस आहेत. जे तुम्ही फक्त जर समजा स्मॉल डॅम्पिंग कन्सिडर केलं किंवा समजा डॅम्पिंग नाहीच आहे, म्हणजे सिस्टीम कशी आहे, स्प्रिंग आहे, मास जोडलेला आहे, देर इज नो डॅम्पिंग, देर इज नो अपोजिशन, ऑसिलेटिंग फ्रिक्वेन्सी सॉरी ऑसिलेटिंग अँप्लिट्यूड डिक्रीज होणार नाही, आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही फोर्स आउट करता म्हणजे फोर्स्ड ऑसिलेशन्स आहेत. इन दॅट केस ज्या वेळेस फोर्स्ड ऑसिलेशन मध्ये डॅम्पिंग प्रेझेंट नसतं, त्यावेळेस जे काही एसएचएम आहे त्या एसएचएमचं अँप्लिट्यूड जे आहे ते मॅक्सिमम कधी असतं, ज्यावेळेस ओमेगा डी म्हणजेच काय, ड्रायव्हिंग फोर्सची फ्रिक्वेन्सी आणि नॅचरल फ्रिक्वेन्सी आर क्लोजर टू इच अदर, आर क्लोजर टू इच अदर. लक्षात. सो याचा जर तुम्ही ग्राफ जर समजा मी प्लॉट केला, समजा हा जर असा ग्राफ प्लॉट केला, काय ग्राफ प्लॉट करायचा बघा, स्टडी काय करतोय आपण आता, हे अँप्लिट्यूडचं व्हेरिएशन, आणि इकडे जर समजा मी ओमेगा डी अपॉन ओमेगा रेशो फाइंड आउट केला, तर बघा हे ज्यावेळेस इक्वल होईल, हे असं हा अँप्लिट्यूड, हे एक्सप्रेशन बघायचं तुम्हाला. सो दिस इज वाय अँड दिस इज, हे एक्सप्रेशन कसं लिहू शकतो बघा मी, ए इक्वल्स टू एफ झिरो डिवायडेड बाय एम कॉन्स्टंट, समजा ओमेगा कॉन्स्टंट ओमेगा स्क्वेअर जर घेतला, 1 मायनस ओमेगा डी स्क्वेअर डिवायडेड बाय ओमेगा स्क्वेअर, बरोबर. सो दिस इज वाय इक्वल्स टू सम के डिवायडेड बाय 1 मायनस एक्स स्क्वेअर. आणि याचा जर ग्राफ प्लॉट केला तर इट विल लुक लाईक दिस, इट विल शूट अप and it will again decrease, it will again decrease. So हे जे मॅक्सिमम अँप्लिट्यूड आहे, हे इट विल बी करस्पॉन्डिंग टू इक्वल टू रेशो, म्हणजे ज्यावेळेस हे ओमेगा आणि ओमेगा डी अप्रॉक्सिमेटली इक्वल होतील, जे इट विल अप्रॉक्सिमेटली बिकम 1, त्यावेळेस हे अँप्लिट्यूड काय होणार आहे, शूट अप होणार आहे, आणि इट विल अगेन स्टार्ट डिक्रीजिंग. सो दिस इज द नेचर, दिस इज द नेचर. आणि जर एक्झॅक्टली ऍट ओमेगा डी इक्वल्स टू ओमेगा, आणि जर बी ची व्हॅल्यू 0 असेल तर काय होईल बघा, ए ची व्हॅल्यू बघा, ओमेगा इक्वल्स टू ओमेगा डी असेल तर दिस टर्म विल बी 0, आणि बी पण 0 असेल तर डिनॉमिनेटर विल बिकम 0. सो ए विल बिकम इनफायनाइट, ए विल बिकम इनफायनाइट. सो दिस इज नॉट प्रॅक्टिकल, दिस इज नॉट प्रॅक्टिकल. कारण अँप्लिट्यूड कधी इनफायनाइट होत नाही, कारण दिस इटसेल्फ इज नॉट प्रॅक्टिकल. म्हणजे बी इक्वल टू 0 म्हणजे डॅम्पिंग नाहीच आहे, असं कुठलंही प्रॅक्टिकल एक्झाम्पल पॉसिबल नाही. कारण आपण जरी सुरुवात केली असली स्प्रिंग मास सिस्टीम पासून की ज्याच्यामध्ये आपण डॅम्पिंग कन्सिडरच केलं नव्हतं, एसएचएम स्टडी करताना आपण नेहमी म्हणायचो की आपण प्लस ए टू मायनस ए आपण पार्टिकल परफॉर्म करतो एसएचएम, पण प्रॅक्टिकल लाईफमध्ये, रिअल लाईफमध्ये जो कुठला ऑब्जेक्ट एसएचएम परफॉर्म करतो त्याच्यामध्ये डॅम्पिंग हे प्रेझेंट असतंच. इट विल बी स्मॉल बट इट विल बी प्रेझेंट, इट विल नेव्हर बी अब्सेंट. बी ची व्हॅल्यू कधीही प्रॅक्टिकली 0 होत नाही, त्यामुळे ए ची व्हॅल्यू प्रॅक्टिकली कधीही इनफायनाइट होणार नाही. म्हणजे जरी ओमेगा नॅचरल फ्रिक्वेन्सी ओमेगा आणि ओमेगा डी ड्रायव्हिंग फ्रिक्वेन्सी ऑफ फोर्स हे दोन्ही जरी इक्वल झाले तरी पण बी प्रेझेंट असल्यामुळं ही जी डिनॉमिनेटर मधली टर्म आहे ती कधीही 0 होणार नाही, त्यामुळे ए ची व्हॅल्यू कधीही इनफायनाइट होणार नाही. सो नोट दिस डाउन, दिस इज द फर्स्ट केस ऑफ फोर्स्ड ऑसिलेशन. देन विल सी द सेकंड केस.
आता नेक्स्ट सेकंड केस बघा. आता आय विल अगेन राईट द फॉर्म्युला फॉर दिस एम्प्लिट्यूड. A equals to this F naught divided by ब्रॅकेट मध्ये m स्क्वेअर ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर प्लस ओमेगा डी स्क्वेअर बी स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू हाफ. So this is the amplitude. This is the amplitude of forced SHM. बरोबर. मग आता याच्यामध्ये समजा केस 2. नाव केस 2. याच्यामध्ये आता सगळ्या प्रॅक्टिकल पॉसिबिलिटीज जर कन्सिडर केल्या आणि समजा मी केस 2 कन्सिडर केली. ड्रायव्हिंग फोर्स फ्रिक्वेन्सी इज क्लोजर टू नॅचरल फ्रिक्वेन्सी. म्हणजेच काय, ओमेगा डी इज अप्रॉक्सिमेटली इक्वल्स टू ओमेगा. आता सगळ्या प्रॅक्टिकल केसेस कन्सिडर केल्यात आपण, म्हणजे रिअल लाईफ मध्ये पॉसिबल आहेत. त्यावेळेस काय होणार बघा. जर समजा ओमेगा जी सिस्टीमची नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे ती जर आपण एक्सटर्नली लावत असलेल्या फोर्सच्या फ्रिक्वेन्सी की मॅच होत असेल तर हा जो फॅक्टर आहे ओमेगा स्क्वेअर मायनस ओमेगा डी स्क्वेअर हा काय होणार आहे, 0 होणार आहे. आणि त्यावेळेस दिस एम्प्लिट्यूड विल बी गिवन बाय एफ अपॉन ओमेगा डी स्क्वेअर बी स्क्वेअर रेस टू हाफ. म्हणजेच काय मिळणार आपल्याला, ए इक्वल्स टू एफ नॉट फोर्सचा एम्प्लिट्यूड डिवायडेड बाय ओमेगा डी टाइम्स बी. बरोबर. म्हणजेच इथं काय झालं बघा. अदरवाईज जर समजा हे जर झालं नसतं, म्हणजे ओमेगा आणि ओमेगा डी मध्ये डिफरन्स असता तर ही टर्म पण प्रेझेंट असती, म्हणजे या टर्मचं पण कंट्रीब्युशन आलं असतं. आणि म्हणजेच काय झालं असतं, या टर्म मध्ये काहीतरी एक्स्ट्रा टर्म मध्ये असते, म्हणजे डिनॉमिनेटर काय झालं असतं, वाढला असता. आणि डिनॉमिनेटर वाढला तर आन्सर काय होणार आहे, ए एम्प्लिट्यूड कमी होणार आहे. म्हणजे फॉर अदर केसेस वेअर दिस ओमेगा डी इज डिफरंट दॅन नॅचरल फ्रिक्वेन्सी, त्यावेळेस डिनॉमिनेटर विल बी इन्क्रीज्ड, देर विल बी ॲडिशनल टर्म फ्रॉम दिस कंट्रीब्युशन आणि एम्प्लिट्यूड आपलं काय असतं, कमी असतं. पण ओमेगा इक्वल्स टू ओमेगा डी असताना एम्प्लिट्यूड काय होणार आहे, ही टर्म कंट्रीब्युटच करणार नाही. त्यामुळे डिनॉमिनेटर जो होणार आहे तो मिनिमम असणार आहे. आणि डिनॉमिनेटर मिनिमम असेल तर this would be the maximum amplitude. मॅक्सिमम एम्प्लिट्यूड कधी झालं बघा. मॅक्सिमम एम्प्लिट्यूड पॉसिबल कधी झालं, when driving force frequency is closer to natural frequency, and this phenomenon is called resonance. म्हणजेच काय, whenever frequency of driving force is approximately किंवा closer or equal to म्हटला तरी चालेल, closer to the natural frequency, त्यावेळेस amplitude of SHM will be maximum, or it will shoot up, and this phenomenon is called resonance. यालाच काय म्हणायचं, रेझोनन्स. म्हणजे रेझोनन्स हा असा फेनॉमेनॉन आहे की ज्याच्यामध्ये फोर्स्ड ऑसिलेशन कन्सिडर केलेला आहे आणि फोर्स्ड ऑसिलेशन मधला जो काही एक्सटर्नल फोर्स आपण अप्लाय केलेला आहे त्याची फ्रिक्वेन्सी ही सिस्टीमच्या नॅचरल फ्रिक्वेन्सीच्या क्लोजर आहे. म्हणजे रेझोनन्स ऑकर कधी होतो, व्हेनेवर सिस्टीम इज परफॉर्मिंग ऑसिलेशन, ज्या ऑसिलेशन मध्ये एक्सटर्नल फोर्सची फ्रिक्वेन्सी इज क्वाइट क्लोजर टू नॅचरल फ्रिक्वेन्सी, then that oscillation will undergo resonance. याचं बेस्ट प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघा. जर समजा तुम्ही झोका घेताय, झोका घेत असताना जो काय तुम्ही एक्सटर्नल फोर्स लावणार आहे त्या फोर्सची फ्रिक्वेन्सी आणि जर तुमचा ऑसिलेशन जे आहे सिस्टीमचं नॅचरल ते जर मॅच झालं तरच तुमचं एम्प्लिट्यूड काय होऊ शकतं, वाढू शकतं. म्हणजे तुम्ही लावताना पण जर बघा, जर तुम्हाला जास्तीत जास्त एम्प्लिट्यूडला झोका घ्यायचा असेल, जर तुम्हाला दूरपर्यंत झोका घ्यायचा असेल तर तुम्ही काय करता, फोर्स लावताना सुद्धा बरोबर काय करता, एक्स्ट्रीम पोझिशनला आल्यानंतर तुम्ही पुश करता. बरोबर. जर समजा तुम्ही आधीमध्येच पुश केला असता तर तुमचं जे काही एम्प्लिट्यूड आहे ते मॅक्सिमम गेलं नसतं,
त्यासाठी तुम्ही काय करता, मॅक्सिमम प्रॅक्टिकल एक्झाम्पल म्हणजे लॉजिकल एक्झाम्पल पण आहे. तुम्ही पुश करताना कधी पुश करता, ज्यावेळेस किड असेल किंवा कोणी असेल जो झोका घेतोय तो एक्स्ट्रीम पोझिशनला आल्यानंतर तुम्ही पुश करता. म्हणजे सिस्टीमचं जे काही नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे ती आणि तुमच्या फोर्सची फ्रिक्वेन्सी तुम्ही मॅच करण्याचा प्रयत्न करता, की जेणेकरून अँप्लिट्यूड आहे ते मॅक्सिमम होण्याचा प्रयत्न करेल. सो इन रिअल लाईफ ऑल्सो यू आर परफॉर्मिंग दिस रेझोनन्स कंडिशन. त्याच्याशिवाय जर तुम्ही मिलिटरीमध्ये ऑब्झर्व केला असाल, ज्यावेळेस मिलिटरीचा ट्रूप एखादा ब्रिज जर क्रॉस करत असेल तर मिलिटरीचा ट्रूप नेहमी त्यांचं जे काही मार्चिंग असतं ते कसं असतं, सिंक्रोनस असतं. सिंक्रोनस म्हणजे काय, सर्वांची पावलं एकाच वेळेस पडत असतात, बरोबर. पण ते ब्रिज वरून क्रॉस करताना मात्र जे काही त्यांचं मार्चिंगचं सिंक्रोनायझेशन असतं ते डिस्टर्ब करतात, ते पर्पजफुली डिस्टर्ब करतात. पर्पजफुली का डिस्टर्ब करतात, कारण जर आपण मार्चिंग करत गेलो ब्रिजवरून पण आणि आपले जे काय आपण फोर्स, आपण एक प्रकारचं काय मार्चिंग करतोय म्हणजे आपण एक प्रकारचा फोर्स अप्लाय करतोय त्या ब्रिजवर, बरोबर. आणि आपलं मार्चिंगला काहीतरी फ्रिक्वेन्सी आहे, पॅटर्न, फ्रिक्वेन्सी पॅटर्न आहे पर्टिक्युलर, बरोबर. आणि सर्वांनी आपण ती मॅच केलेली आहे, कारण एकाच आउट ऑफ सिंक्रोनस जात नाही, सगळ्यांचं सिंक्रोनस मध्ये असतं, सिंक्रोनायझेशन मध्ये असतं, बरोबर. मग जर सिंक्रोनायझेशन मध्ये असेल आणि एखाद्या पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी असेल आपल्या मार्चिंगची म्हणजेच एक्सटर्नल फोर्सची, मग जर ती फ्रिक्वेन्सी आणि ब्रिजची नॅचरल फ्रिक्वेन्सी, जे प्रत्येक ऑब्जेक्टला आता ब्रिजचे व्हायब्रेशन्स होणार आहेत म्हटल्यानंतर त्याला नॅचरल फ्रिक्वेन्सी असणार आहे. मग ती जर नॅचरल फ्रिक्वेन्सी आणि आपण मार्च करतोय त्याची एक्सटर्नल फोर्सची फ्रिक्वेन्सी ही जर मॅच झाली तर ब्रिजचं जे काही ऑसिलेशन्स आहेत त्याचा अँप्लिट्यूड शूट अप होईल आणि तो ब्रिज कोलॅप्स होण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करतात, ज्यावेळेस ज्यावेळेस आपले मिलिटरी मधले पर्सनल्स असतात, ज्यावेळेस ब्रिज क्रॉस करत असतात, ऍट दॅट टाइम पर्टिक्युलरली दे विल नॉट फॉलो द सिंक्रोनायझेशन ऑफ मार्चिंग. त्याचं रिझन काय, तिथं रेझोनन्स त्यांना टाळायचा आहे, त्यांना तिथं रेझोनन्स नको आहे. कारण जर फोर्स फ्रिक्वेन्सी आणि नॅचरल फ्रिक्वेन्सी मॅच झाले तर डिझास्टर कॅन हॅपन. जे अँप्लिट्यूड आहे ते शूट अप होईल आणि ब्रिज कोलॅप्स होण्याची पण शक्यता असते. मग ते टाळण्यासाठी म्हणजे रेझोनन्स अवॉइड करण्यासाठी ते मार्चिंग अवॉइड करतात आणि दे विल गो आउट ऑफ सिंक्रोनायझेशन. लक्षात. तर दिस इज वन प्रॅक्टिकल एक्झाम्पल ऑफ रेझोनन्स. अर्थक्वेकच्या बाबतीत पण तसंच होतं. अर्थक्वेक म्हणजेच काय, अर्थक्वेक इज नथिंग बट सम काइंड ऑफ वेव्ह ट्रॅव्हलिंग इन अर्थ क्रस्ट. त्याला सिझमिक वेव्ह म्हणतात. त्याला काय म्हणायचं, सिझमिक वेव्ह. म्हणजे ते एक प्रकारचा वेव्ह मुळे फोर्स ऍक्ट होत असतो. मग आता समजा एखाद्या भागामध्ये अर्थक्वेक झाला, भूकंप झाला, तर सगळ्याच इमारतीचं डॅमेज जे आहे ते सगळ्याच इमारतीचं डॅमेज जे आहे ते सेम पद्धतीनं होत नाही. कुठल्या तरी इमारतीचं डॅमेज झाल्याचं जास्त होतं, कुठल्या बिल्डिंगचं डॅमेज असतं ते कमी झालेलं असतं. मग असं का होतं, कारण जे काही आपण एक्सटर्नल फोर्स लावला गेलेला आहे भूकंपामुळं, त्या फोर्सला जी फ्रिक्वेन्सी आहे त्याची फ्रिक्वेन्सी ही ज्या बिल्डिंगच्या नॅचरल फ्रिक्वेन्सी बरोबर मॅच होईल, तिथं रेझोनन्स घडून येईल आणि रेझोनन्स घडून आला तर तिथं अँप्लिट्यूड शूट अप झाल्यामुळे त्या बिल्डिंगचं जास्तीत जास्त नुकसान होणार आहे. मग बिल्डिंगचं जे काही नॅचरल फ्रिक्वेन्सी आहे ती काय, त्याच्या हाईटवर किंवा त्याचे जे काही डायमेन्शन्स आहेत किंवा जे काही मटेरियल वापरलेलं आहे या सर्व गोष्टींवर डिपेंड आहे, बरोबर. आणि भूकंपाची जी एक्सटर्नल फोर्सची फ्रिक्वेन्सी आहे ती काय आपल्या हातामध्ये नाही आहे. व्हॉट एव्हर इज नॅचरल. त्याच्यामध्ये जर समजा आपली एखादी दोन बिल्डिंग आहेत ए आणि बी, त्यातल्या भूकंपामुळं जे काय आपला एक्सटर्नल फोर्स लागला गेलेला आहे बिल्डिंगवर, त्या फोर्सची फ्रिक्वेन्सी समजा ए बिल्डिंगच्या नॅचरल फ्रिक्वेन्सी इतकी क्लोज जर झाली तर ए बिल्डिंगचं डॅमेज जास्त होईल ऍज कम्पेअर्ड टू बी बिल्डिंग. सो दीज आर सम एक्झाम्पल्स ऑफ रेझोनन्स ऑर क्लोजर टू द रेझोनन्स. त्यामुळे रेझोनन्स मध्ये काय होतं, रेझोनन्स मध्ये फोर्स्ड व्हायब्रेशन म्हणजे फोर्स्ड ऑसिलेशन्स आहेत, त्याच्या फोर्सची पिरियडिसिटी जी आहे त्याची फ्रिक्वेन्सी आणि सिस्टीमची नॅचरल फ्रिक्वेन्सी आर क्लोजर टू इच अदर, आणि ते झाल्यामुळं अँप्लिट्यूड हे शूट अप होतं, मॅक्सिमम होतं, and this phenomenon is referred as resonance. लक्षात. So this is how we have finished the last part of this topic of forced oscillations. So जस्ट जाता जाता बघा डिफरन्शियल इक्वेशन पण तुम्हाला सांगितलेले आहेत मी. स्प्रिंग मास सिस्टीमचं डिफरन्शियल इक्वेशन आहे. स्प्रिंग मास सिस्टीमचं बघा ब्रीफ मध्ये पुन्हा एकदा सांगतो मी. फक्त स्प्रिंग मास असेल, स्प्रिंग मास असेल तर स्प्रिंग मास सिस्टीम साठी बघा काय असतं. स्प्रिंग मास सिस्टीम मध्ये आपण फोर्स काय कन्सिडर करतो, मास इंटू ऍक्सेलरेशन. इज दिस फोर्स इज नथिंग बट
रिस्टोरिंग फोर्स ओनली मायनस kx. मग हे मास ऍक्सेलरेशन इज d2x अपॉन dt स्क्वेअर प्लस kx इक्वल्स टू 0. सो दिस इज डिफरन्शियल इक्वेशन. पुन्हा याला पुढे जाऊन आपल्याला सिम्प्लिफाय करता येतं. d2x अपॉन dt स्क्वेअर प्लस हे यम ना समजा मी डिवाइड केलं, k डिवायडेड बाय यम टाइम्स x इक्वल टू 0. आणि आपल्याला माहित आहे k डिवायडेड बाय यम इज इक्वल्स टू ओमेगा स्क्वेअर असतं. मग त्याची व्हॅल्यू जर इथं पुट केलात तर d2x अपॉन dt स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर x इक्वल्स टू 0. म्हणजे हे काय म्हणू शकता तुम्ही, दिस इज डिफरन्शियल इक्वेशन ऑफ स्प्रिंग मास किंवा डिफरन्शियल इक्वेशन ऑफ SHM. की याच्यामध्ये डॅम्पिंग मात्र नाही आहे, याच्यामध्ये डॅम्पिंग मात्र नाही आहे. सो डिफरन्शियल इक्वेशन ऑफ SHM डिराईव्ह करा म्हटलं, यू हॅव टू डिराईव्ह दिस थिंग d2x अपॉन dt स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर x इक्वल्स टू 0. लक्षात. आणि जर तेच जर फक्त अँग्युलर ऍक्सेलरेशन असेल, सॉरी अँग्युलर SHM असेल, तर अँग्युलर ऍक्सेलरेशन मध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया टाइम्स अँग्युलर ऍक्सेलरेशन वुड बी रिस्टोरिंग फोर्स मायनस kx and now them a, so alpha is d2, displacement variable theta असतो आपला, divided by dt square plus, sorry this would be theta कारण displacement variable आपला theta आहे, plus k times theta would be 0. again I ने divide करा d2 theta upon dt square plus k divided by I theta equals to 0. Again this is quite similar to d2 theta upon dt square plus omega square theta equals to 0, where omega square equals to k divided by I. Sometimes इथं c वापरतात ज्याला आपण टॉर्शनल कॉन्स्टंट, कारण इथं आपण k ला काय म्हणतो, दिस k इज फोर्स कॉन्स्टंट. या k ला काय म्हणतो आपण, फोर्स कॉन्स्टंट. सो इथं आपला फोर्स नाही आहे, इथं आपला काय टॉर्क आहे. सो दिस समटाइम्स इज युज्ड ॲज c. इथं काही वेळेस c वापरतात, इथं पण काय होणार c, इथं पण होणार c. and this c is sometimes referred as torsional constant. c is referred as torsional constant. जसं फोर्स कॉन्स्टंट आहे म्हणजे फोर्स पर युनिट डिस्प्लेसमेंट, तसं टॉर्शनल कॉन्स्टंट c इक्वल्स टू फोर्सच्या ऐवजी तिकडे येणारा टॉर्क पर युनिट डिस्प्लेसमेंट असणार आहे, तो असणार आहे अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सो दॅट इज टॉर्शनल कॉन्स्टंट इज टॉर्क पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. आणि ट्रान्सलेशनल मोशन मध्ये फोर्स कॉन्स्टंट इज फोर्स per unit displacement किंवा linear displacement. So this is quite analogical with each other, translational SHM and rotational SHM. Okay, so this is how we have finished this topic. आणि लास्ट मध्ये आपण डॅम्प ऑसिलेशन्स आणि फोर्स्ड ऑसिलेशन सुद्धा बघितलेले आहेत. तर नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण जे काही थोडंफार सिनॉप्सिस म्हणजे जे काही ऍडिशनल पॉइंट्स लागणार आहेत आपल्याला, ते आपण डिटेल मध्ये बघणार आहे. they are actually dependent on whatever we have learned so far, जे आपण आता ऑलरेडी बघितलेले आहे टॉपिक मध्ये, त्याच्यावर डिटेल मध्ये बघायचं आपल्याला. बट दे आर सर्टन डीप कॉन्सेप्ट्स, सिनॉप्सिस ज्याला आपण म्हणतो. आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये काय बघणार आहे, सिनॉप्सिस बघूया. अँड देन फर्दर मी तुम्हाला PDF शेअर करतो, त्याच्यामधले आपण मग MCQs आपण सॉल्व करूया. सो दॅट्स इट फॉर टुडेज क्लास. सो नाव वी आर गोइंग टू एंड द मीटिंग. विल सी यू टुमॉरो. सो उद्या पण संध्याकाळी 6 वाजता आपलं लेक्चर असेल. सो उद्याच्या लेक्चरमध्ये आपण बेस्ड ऑन दिस कॉन्सेप्ट वी हॅव लर्न, जे काय आपल्याला सिनॉप्सिस किंवा जे काही स्पेशल पॉइंट्स आहेत ते आपल्याला नोट डाऊन करायचे. सो दॅट्स इट.